वेलकम बॅक टू माय अनदर ब्लॉग. तर आजचा ब्लॉग आपण हिंदीतून नव्हे तर मराठीतून करणार आहे, कारण की आपण आहे महाराष्ट्रीयन. तर विषय असा आहे की आज मी माझ्या होमटाऊनपासून पहिल्यांदा फ्लाय 91ची फ्लाईट चालू झालेली आहे, जी जळगाव ते पुणे अशी फ्लाईट आहे. तर आपण त्या फ्लाईट थ्रू जाणार आहे. रिसेंटली म्हणजे ही फ्लाईट नवीन चालू झालेली आहे. याबद्दल आपल्या जळगावच्या आजूबाजूच्या लोकांना याचा खूप चांगला असा फायदा होणार आहे, कारण की असंही ट्रॅव्हलिंग म्हणजे टायमिंग भरपूर लागतो आणि आता त्यापेक्षा टायमिंग कमी लागणार आहे. आणि ट्रॅव्हलिंगचे सुद्धा जे ट्रॅव्हल्स असतात, बस वगैरे, त्यांचे भाडे वगैरे जास्त असतात. कंपॅरेटिव्हली ज्याला घाई वगैरे असते, सुट्ट्या भेटत नाही, त्यांच्यासाठी सर्वात भारी प्रवास, सुखकर प्रवास असा झालेला आहे जळगावकरांसाठी व खानदेशवासियांसाठी. तर आपली जी फ्लाईट आहे ती जळगाववरून राहणार आहे 4:30 वाजता आणि त्याचं बोर्डिंग होणार आहे 3:45 वाजेपासून. तर आता आपण आपल्या घरातून निघणार आहोत आणि आपली 4:30ला फ्लाईट आहे, तर आपल्याला 4:30ची फ्लाईट आता पकडायची. तर आता आपण आहे आपल्या घरामध्ये आणि ही आहे आपली बेडरूम अशी. तर भेटू आता आपण एअरपोर्टला. कसं होतं, आता इथं तर काही इमिग्रेशन वगैरे होणार नाही आहे का, तर हे आपलं एअरपोर्ट छोटं आहे आणि सिक्युरिटी चेक इन वगैरे कसं होतं, काय होतं, जसं मोठ्या एअरपोर्टला होतं तसं होतं का वेगळं होतं. आता मी त्या गोष्टीसाठी खूप एक्सायटेड आहे, कारण की मोठ्या एअरपोर्टला इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट वगैरे सगळे वेगळे करावं लागतं आणि चेकिंग बॅगमध्ये यावर आपण एक व्हिडिओ बनवू. पण ज्या गोष्टी अलाउड असतात किंवा नसतात त्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे की कशाप्रकारे जळगावच्या एअरपोर्टला होते, त्याबद्दल मी तुम्हाला सांगेलच. तर चला आता भेटू आपण एअरपोर्टला. आता इथून आपण आपल्या मित्रांसाठी थोडंसं हे वेपर्स, जे आपल्याकडचे फेमस वेपर्स आहे ते आपण घेऊन चाललो आहे. आणि हे आपले महाजन दादा, आता यांचा पण माल भरपूर पुण्यालाही जातो. तर आपण आता हे घेऊन फ्लाईटमध्ये भेटूया. तर शेवटी आपण जळगाव एअरपोर्टला आलेलो आहे आणि आता यामध्ये आपण चेकिंग करणार आहे आणि आतमध्ये जाऊ आणि सांगतो मग तुम्हाला पुढच्या गोष्टी काय काय घडते. तर आता आपण आहे जळगाव एअरपोर्टला आणि समोर बघू शकता आपण हे जळगाव एअरपोर्ट. हे जे बाकीचे प्लेन्स आहे इथं हे ट्रेनिंगचे प्लेन्स आहे आणि ही जी फ्लाय 91ची जी बोर्डिंग पास आहे ही अशा प्रकारे. आणि आपल्याला जी सीट नंबर भेटला आहे तो 7A. तर अशा प्रकारे आणि इकडं असं ग्राउंड स्टाफ वगैरे वर्किंग करत असतात कंटिन्युअसली. आणि समोर आहे आपला फ्लाय 91चा एअरक्राफ्ट, जे की आहे टर्बो प्रोपेलर. आणि जे छोटे विमान असते याच्यामध्ये जास्त सीट्स वगैरे नसतात, पण जळगावपासून चालू झालं आहे ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण की याच्याने टायमिंग वगैरे खूप असतात. आणि इथून गोवा, हैदराबाद
असे फ्लाईट्स आणि पुणे असे फ्लाईट्स चालू झालेले. समोर ते बघू शकता तुम्ही, हे विमान आहे समोर, हे फ्लाय 91चं विमान. तर बघू शकता असं एअरक्राफ्ट आहे फ्लाय 91चं. तर मी खूप एक्सायटेड आहे कारण की आपल्या होमटाऊनपासून पहिल्यांदा मी प्लेनने जात आहे आणि ही सेवा जवळजवळ आता 6 महिने होऊन गेले चालू झाल्यापासून. माझं म्हणजे पुण्याला जाणं वर्किंग होतं, पण वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मला काही जायचा योग आला नाही. पण आता बघू शकता हे समोर आहे फ्लाय 91चं विमान एअरक्राफ्ट. आपण चाललो आहे एअरक्राफ्टमध्ये, हे बघू शकता. आता ही एवढी मोठी लाईन आहे आणि ही बोर्डिंग पास त्यातला हा एक भाग आहे, हा काढून घेतील आणि येवाला जो भाग आहे तो आपल्याला भेटेल. बघू आता मध्ये, खूप एक्सायटेड आहे मध्ये कसं असेल बघू आपण. एअरक्राफ्टचं इंटेरियर बऱ्यापैकी खूप चांगलं आहे. Vape pens, e-cigars, e-hookah, vaping devices, etc. on board the aircraft are strictly prohibited. Thank you for your cooperation.
आपली फ्लाईट आहे छत्रपती संभाजीनगर याच्याजवळ, हे बघू शकता आपण. तरी आता इथून तरी काही जास्त वेळ लागणार नाही पुण्याला जाण्यासाठी, कारण की इथून आता नगर जवळ आहे. आता जेवढा वेळ 10 मिनटं लागतो त्या हिशोबाने आता सुद्धा 10 मिनटं लागणार आहे. आणि जसं अहमदनगर सॉरी अहिल्यानगर तर हे चालू राहील, म्हणजे इथून डिसेंट चालू होईल. आणि हे खाली बघू शकता समृद्धी महामार्ग, आणि जो आपला औरंगाबाद संभाजीनगरचा जो इंटरचेंज आहे हा तुम्ही इथं बघू शकता. जो सर्वात मोठा इंटरचेंज आहे संभाजीनगरसाठी तो इथे खाली. आणि आता आपण एक्झॅक्टली संभाजीनगरच्या वर आहोत. तर जास्त वेळ लागत नाही मला तर प्रवास करून खूप भारी वाटते. आणि मोरचा तर मी जळगावचा आहे, पण विषय असा आहे की माझ्या पण गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहिलो. थोडे म्हणजे समोरचा काय खानदेशी वातावरण हे चांगल्या प्रकारे समजतं. नाही तर भरपूर जण म्हणतात की तू जळगावचा आहे आणि खानदेशी भाषा बोलत नाही. तर तोंडात यायला पाहिजे, पण एवढी तोंडामध्ये येत नाही. हे बघू शकता हे खाली आहे औरंगाबाद संभाजीनगर. औरंगाबाद हे पहिलं नाव होतं, आता याला संभाजीनगर म्हणून ओळखलं जातं. अभी हम सॉरी मराठीमधून आता आपण पोहोचलो आहे पुण्याला. हे आपलं फ्लाय 91चा विमान, आणि समोर आहे पुणे एअरपोर्ट. हे बघू शकता बघ समोर आकाशा एअरवेजचं विमान, आणि हे आपलं आहे पुणे एअरपोर्टला इकडं विमान फ्लाय 91चं. अशा प्रकारे आपला प्रवास जवळजवळ 1-1.25 तासामध्ये कंप्लीट झाला आहे. तर आता आपण जाऊ एक्झिटला, आणि आजचा ब्लॉग आपण आज इथंच संपवत आहे. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. सो थँक्यू फॉर सपोर्टिंग. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. तर आता आपण इथून आपली बॅग्स वगैरे हे बेल्ट नंबर 3ला सांगितलेले, तर आपण आपली बॅग इथून कलेक्ट करू. तर अशा प्रकारे इथं लोक थांबलेले असतात, ज्याची बॅग येईल तो ते बॅग कलेक्ट करतो. तर बघूया आपण. तर अशा प्रकारे आपण पुण्याला 1-1.25 तासात पोहोचलो आहे. आता आपण आपला ब्लॉग इथूनच संपवू. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर असंच आपला सपोर्ट कंटिन्यू राहू द्या. जळगावकर वासी जय खानदेश. असंच तुमचा सपोर्ट कंटिन्यू राहू द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.